भोपळ्याची गरमागरम भाजी. हा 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 हा. त्याच्याबरोबर भाकरी. भाकरी खावा, अशीच खावा, चपातीन खावा, कारण ही भाजी असता गोडूस. आम्ही तर अशीच फोडी उचलून खातो. खाऊन दाखवा. एक नंबर. गो तू पण बघ काय वाटतं. आणि गरम गरम आणा. आता वाटतं अशीच चमच्यान खाऊया नाश्तो. बघा कशी सुकी सणसणीत झाली. आमची सासू बोलता भाजी सुकी सणसणीत हो गोई, रपरपीत नको. आज श्रावणातली लाल लाल भोपळ्याची भाजी. हो गप्राव. आधीच सगळेच सांगितल्या. बघा असे दोन भांग पाडून वेणे घालते तसे लहानपणीची आठवण आणि त्या आठवणीतला गाणं. बोला. एवढा मोठा भोपळा आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लट्ट. आता बोल भोपळ्याचा. ते पण आहे माहिती. चल रे भोपळ्या. ती म्हातारी जेव्हा वाघ आणि कोल्हो अडवता तेव्हा ती लेक डोक्या लावता आणि भोपळ्यात बसवता, तेव्हा ती म्हणतात चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. ही गोष्ट ना तुम्ही आवर्जून जाऊन बघा. आताच्या पोरांका पण ती गोष्ट हसा. मस्त आहे ना ती गोष्ट. चल रे भोपळ्या टुनुक. मग त्यात लहानपणीची आठवण. आणि बाजारात गावलो भोपळो. भोपळो गावल्यावर बघा एक आजी नाही तर म्हातारी डोळ्यामध्ये येतात. माझ्यातही येतात. माझ्या डोळ्यासमोर माझे सासरे येले. भोपळ्याची भाजी ते एक वर्षभर सोडलेली माहितीये. खूप फेवरेट. त्यांका भोपळ्याची भाजी दिलास मग त्याच्याबरोबर कालन काय दिलास नाही आणि अशी मेंढलेली जर केली तर ते त्या भाताबरोबर मेंढून मस्त खातात भोपळ्याची भाजी. त्यांच्या आठवणी स्मृती निमित्त त्यांची फेवरेट भाजी आणि त्यांना आवडा म्हणून आम्ही वर्षभर ती एक भाजी सोडूची असता. ती आम्ही भोपळ्याची सोडली. आणि ही पण प्रेमी आणि माझा घो सुद्धा प्रेमी. तो अंडीला की माका सांगतले भोपळ्याची भाजी आण. त्याच्यात डी विटॅमिन पण असतं ना. आणि डी विटॅमिन असतं आणि ही भाजी झोमणार नाही. बाकीचे रश्याच्या भाजी तोंडात झोमतात. कोणाचा काय तर कोणाचा. ही गोडच लागतं ना भाजी. चला मग भोपळ्याच्या भाजीत सुरुवात करूया. पण टीप असं वाटतं आणा भोपळं चिरा असं काय नाही. भोपळ्याच्या भाजीत पाणी खूप सुटतं त्याच्यामुळे ती कशी करू पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता करूया सुरुवात. ह्यो लाल भोपळो घेतलाय मी. याच्यात 2 भोपळे असतात, एक सफेद आणि एक लाल. सफेदाक चव नसता, जरा पचपचीत असता आणि ह्यो चांगलो चवीक असता. आधी ना ह्याचे हे बिये असतात ना ते काढायचे. टाकून नाही द्यायचे नाव नाही. हे बिया तुमका सगळं ड्रायफ्रूटचा उपयोग होता या बियांचा. म्हणजे तुमचे सुकवून खाऊ शकतात. असे पण खातात. मोतीचूरच्या लाडूत घालतात. मिठाईमध्ये सर्रास असता वरती ह्याचे बिये. आता ह्याचे करतले 2 तुकडे. 2 तुकडे झाल्यावर ह्याची काढतले साल. ही बघा अशी पातळ असते ना. साल पातळ असता. अशी पातळ साल निघते ना. हे बिये सुकवून ना माझी सासू आणि सोनम खातात. नाही हो. मधून मधून चीर दिल्यावर पुढलो भाग हा ना जरा जाडच कापायचो. म्हणजे तो जे बिये असतात ना तो. आणि हो मागचो आहे ना तो पातळ कापायचो कारण तो शिजाक जरा कठीण असता. पुढलो जरा जाडच कापायचो आणि बटाट्यासारखे आपण तुकडे करून घ्यायचे. भोपळ्याच्या भाजीत डी विटॅमिन जास्त असतं. 15 रुपये पाव आणि तो सफेद भोपळा 20 रुपये, 10 रुपये पाव. हा थोडा महाग असतो ना, चवीला लागतो ना. हा 30ला अर्धा, तो 20ला अर्धा. चला भाजी फोडणी घालू. आता ठेवले कढई. कढई तापली. आता घालूया तेल. फोडणीसाठी काय काय घेतल्यात? ह्या भाजी काय जास्त सामान लागत नाही. कढीपत्त्याची पाना, 2 हिरवे मिरचे मधून चिरून, 1 कांदो बारीक चिरले, अर्धा वाटीतला अर्धा खोबरा आणि मुठभर कोथिंबीर. ही भाजी धुवायची नसते. भाजी आणल्या भोपळो बाहेरून धुवा, नाहीतर कापलेलो असत तर तसं धुवा. पण एकदा चिरल्यावर त्याला अजिबात पाणी लावायचं नाही. नाहीतर त्या भोपळ्याक एवढा रपरपीत पाणी सुटला की तर पाणीच पाणी वाळलास पानावर त्या घसारला खाली. आता मोहरी टाकते. जिरा टाकते अर्धा चमचा. थोडंसं हिंग, मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यावर कांदो.
उडात म्हणून लगेच कांदो टाकलाय बघा मिरचीवर. आता कांदा मिरची आपला चांगला परतून झाला तेलावर. आता घालूया आपले भोपळ्याचे फोडी. आता भोपळ्याची आडी पण म्हणतात हा. आता ही का मंद गॅस करायची आणि शिजाक द्यायची. आता ह्याच्यात घालूया चवीपुरता मीठ. मीठ घालून झाला की ढवळूया, कारण मिठात पण पाणी सुटतला म्हणून तर आधीच घालून घेतलंय, म्हणजे काय असतात तर त्या फोड्यांबरोबर शिजान जायत. आता त्याच्यावर ठेवूया आपण पाण्याचं ताट, कारण ही भाजी वाफेवर शिजूची असता. आता 5 मिनटं झाली आहेत. जरा सावकाश बघा भाजी पाणी किती सोडल्यानंतर बघा हळूहळू हातावर गेली पाणी. नाही पाण्यात गेला बॉट. पाणी बघा किती सोडल्यान भोपळ्यान. म्हणून ह्या भाजीत पाणी नाही घालायचा. आणि आता ही शिजली आहे, ही बघा चांगली मेंढान शिजली आहे. आता ह्याच्यात घालूया, आता गॅस करायची मोठी आणि ह्याच्यात घालूया खोबरा आणि आपली कोथिंबीर. खोबरा काय तर पाणी शोषून घेतला आणि मोठी गॅस केली की चरचर आवाज येता. मग आपली भाजी झाली बघा. आता काही पाणी दिसत नाही. आता आपली भाजी झाली आहे. मी गॅस घालवते. एक नंबर भोपळ्याची गरमागरम भाजी. हा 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 हा. त्याच्याबरोबर भाकरी खावा, अशीच खावा, चपातीन खावा, कारण ही भाजी असतं गोडूस. आम्ही तर अशीच फोडी उचलून खातो. त्याच्याबरोबर तिखट डाळ. हा, तिखट तुरीची आमटी गणपतीत सर्रास बनवतात ना. होय तर भोपळ्याची भाजी कित्या भरपूर भाजी बनवूची असतात. मॉप भाजी बनवूची तर हे पटापट होता ना. ही भाजी बघा कशी सुकी सणसणीत झाली. आमची सासू बोलता भाजी सुकी सणसणीत हो गोई, रपरपीत नको, सुकी सणसणीत भोपळ्याची भाजी. बघा अजिबात काही पाणी रवाग नाही. त्याच्यासाठी तुमका हे टिप फॉलो करूची असत. आणि सोप्यात कान पण टावकारून रवायचा शेवटला. चर चर आवाज येलो की भाजीतला पाणी सुकला आणि आपली भोपळ्याची भाजी खाऊ तयार. आणि शिजली पण मस्त बघा मेंढान. आम्ही नाही अशी चपाती बिपाती भरून अशी तोंडात थोडी टाका, खाऊन दाखवा. एक नंबर. तू पण बघ काय वाटतं. आणि गरम गरम हा ना. आता वाटतं अशीच चमच्यान खाऊया नाश्तो. जशी फणसाची भाजी आमच्याकडे नाश्तो म्हणूनच खातो, तशी ही सुद्धा एक नंबर भाजी झालेली आहे. श्रावणात बनवा, गणपतीत बनवा, कधी बनवा, झटपट होता. अगदी तुमचा घाईच्या वेळेत डब्यात बनवलास ना आणि गेलास चपाती 2 गुंडाळून तरी पटकन होता. आणि भोपळ्याची भाजी लहान पोरांका पण आवडता की ही भाजी जास्त तिखट नाही ना, गोडूस असता ना. तर ही भाजी तुम्ही करून बघा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा आणि वेगवेगळ्या भाजीचे व्हिडिओ बघत राहा. आमच्या परब किचनवर भरपूर सारे भाजीचे व्हिडिओ होत. भेंड्याची भाजी, भेंड्याचा मसाला, भेंडी भाजी, शेगलाची भाजी, श्रावणी घेवडा, शेगलाची भाजी, मुळ्याची भाजी, सुरणाची भाजी, केळफुलाची भाजी. आणि मैत्रिणी सांगतात की आणि आमका भाजी दाखवा, तर आम्ही अजून प्रयत्न करू आणि भाजी दाखवू. तर त्याच्यासाठी तुमका काय करूचा, साधा सोपा सिंपल परब किचन बघत राहायचा, सबस्क्राईब करूचा आणि बेल आयकन दाबूचा. फक्त सबस्क्राईब करून सोडून नाही. बेल आयकन दाबायचा. मग भाजी खायची रेसिपी इली की लगेच टिंग टॉंग नोटिफिकेशन. चला मग जाऊया. धन्यवाद. दुसऱ्या भाजीच्या शूट साठी. चला बाय बाय.